कॅफेमध्ये मिळणारे पदार्थ अगदी साधे सोपे असतात, पण खिशाला परवडणारे नसतात. खरं बघायला गेलं तर हे पदार्थ अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी खर्चामध्ये आपण घरच्या घरी बनवू शकतो. ही रेसिपी माझ्या पद्धतीने बनवलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी गार्लिक बटर बनवूया. त्यासाठी 4 चमचे बटर घ्यायचे. तर हे बटर मऊ पाहिजे, फ्रीजमधून नुकतंच काढलेलं नको. त्यात 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचे, 1 चमचा ऑरिगॅनो, 2 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचे. एक चमचा किसलेलं लसूण टाकूयात. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचे. इथे आपलं गार्लिक बटर बनवून तयार आहे. आता इथे मी ब्रेड स्लाइस घेतलेला आहे. याला गोल शेप मध्ये कट करून घ्यायचे. ब्रेड गोल कट करून झाले. आता याला ब्रेडवर ब्रेड ठेवून लाटण्याने लाटून घ्यायचे, पसरट करून घ्यायचे. त्यावर गार्लिक बटर लावून घ्यायचे. आता यामध्ये चीज टाकते. फोल्ड करून घ्यायचे. कडेला थोडं पाणी लावून सील करून घेऊया. आणखी एक करून दाखवते. अशा पद्धतीने सर्व गार्लिक ब्रेड तयार करून झाले. आता यावर पुन्हा गार्लिक बटर लावून घ्यायचे. आता पॅन मध्ये बटर टाकून पसरवून घ्यायचे. आणि त्यावर गार्लिक ब्रेड ठेवायचे आहेत. गॅसची फ्लेम कमी ठेवून 2 ते 3 मिनिटं एका बाजूने शेकून घ्यायचं आहे. पुन्हा याला दुसऱ्या बाजूने 2 ते 3 मिनिटं शेकून घ्यायचे. हलकसं गार्लिक बटर लावून घेते. हलकसं प्रेस करून घ्यायचंय. दोघही बाजू क्रिस्पी आणि आतलं चीज मेल्ट होत नाही तोवर गार्लिक ब्रेड भाजून घेत आहे.
तर हे बघा, मस्त क्रिस्पी गार्लिक ब्रेड तयार आहेत. याला काढून घ्यायचंय. तर हे बघा, आपले झटपट चीज गार्लिक ब्रेड तयार आहेत. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच झटपट छान छान रेसिपी बघण्यासाठी कल्याणी हाऊस क्वीन चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.